शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड आपल्या सोबत फोनलाइन वर उपलब्ध आहेत. वर्षाजी स्वागत तुमचं टीव्ही 9 मध्ये. हायकोर्टानं आता हा अध्यादेशच रद्द केलेला आहे सीईटी संदर्भातला, तर मग आता सरकार नेमकं काय करणार? नाही, या संदर्भामध्ये आता सध्या माहिती माझ्याकडे उपलब्ध नाही. तुम्ही जो ऐकलेला आहे की रद्द करण्या संदर्भामध्ये माननीय उच्च न्यायालयामध्ये घेतलेला आहे, त्या संदर्भामध्ये जजमेंट आम्ही वाचून घेतो. पण मला वाटतं आता ऍडमिशन प्रोसेस काही आहे त्या संदर्भामध्ये आता आम्ही म्हणजे इंटरनल असेसमेंट त्यांनी मान्य केलेलं आहे, त्याप्रमाणे तो येणाऱ्या काळामध्ये कसं आपल्याला करतील त्या दृष्टिकोनातून अभ्यास करतो. पण सध्या तरी मला अजून जजमेंट प्राप्त नाही आहे. जजमेंट प्राप्त झाल्यानंतर त्या संदर्भामधलं निर्णय घेतला जाईल. म्हणजे आता जे काही गुण मिळालेले आहेत त्यावरच पुढे ऍडमिशन होईल की मग यातून आणखी काही वेगळा मार्ग आता सरकार काढणार? नाही, आता माननीय उच्च न्यायालयामध्ये काय लिहिलेलं आहे ते मला बघावं लागेल. परंतु जर सीईटी होणार नसेल तर ऑब्व्हियसली इंटरनल असेसमेंटचे जे मार्क असतील त्यालाच ग्राह्य धरून जे आहे ते ऍडमिशन करावं लागेल. आणि म्हणूनच मी म्हटलं की एकदा ते हातामध्ये येऊ द्या. कारण मलाही मानणं आहे की काही ठिकाणी आता जसं आपल्याला माहिती आहे की कोकणामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला होता आणि त्यामुळे शुष्कशा मुलांना ऑनलाईन ते फॉर्म सुद्धा भरता आले नव्हते. त्यामध्ये सीईटीचा जो निर्णय झालेला आहे त्या संदर्भामध्ये आता माननीय उच्च न्यायालयाने काय काय लिहून आम्हाला दिलेलं आहे ते एकदा आम्ही वाचल्यानंतर मग त्या संदर्भात आम्ही बोलू शकतो. हायकोर्टाच्या आदेशानंतर या आता ह्या रद्द करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता पुढची प्रवेश प्रक्रिया थोडीशी उशिरा होईल, वेळ लागेल या सगळ्याला? मला मी जजमेंट वाचल्यानंतर आमचाही प्रयत्न आहे. मला माहिती मागच्या वर्षी खूप मुलांचं शिक्षणीकरण ऍडमिशनला आम्हाला जवळपास डिसेंबर लागला होता. आमचे यावेळी प्रयत्न होता की ऍडमिशन आम्ही लवकर करावं. कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की पुढे मुलांना 2-3 महिने मिळतात ज्याच्यामध्ये मुलं अभ्यास करू शकतात. म्हणून आमचा प्रयत्न यावर्षी सुद्धा हाच होता की मुलांचं लवकर ऍडमिशन व्हावं, कारण परीक्षा देऊ शकले आणि इंटरनल असेसमेंटच्या माध्यमातून त्यांचे मार्क आलेले. म्हणजे मधल्या काळामध्ये आपल्याला माहिती की नैसर्गिक आपत्ती आणि कुठेतरी बाकीच्या गोष्टींचा विचार करता जर कोर्टाने निर्णय दिला तो एकदा आम्हाला एकदा घेऊ द्या आणि त्याच्यानंतर येणाऱ्या काळामध्ये या संदर्भामध्ये जे निर्णय आहे ते लवकर करून आकर्षित करण्याची ऍडमिशन प्रक्रिया सुद्धा लवकर सुरू होऊ शकते. धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड आपल्याशी बोलत होत्या. हायकोर्टानं सीईटी रद्द ठरवली आहे, अध्यादेशच रद्द केला आणि त्यामुळे 11वी प्रवेश आता कोणत्या मार्गानं होतील किंवा या संदर्भामध्ये आता राज्य सरकार विचार करेल असं शिक्षण मंत्र्यांनी म्हटलं आहे.